तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लेक्चर नंबर 2 मॅथमॅटिकल लॉजिकचं पाहणार आहोत. 12 आज आपण पाहणार आहोत लॉजिकल कनेक्टिव्स. आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये म्हणजे लेक्चर 1 मध्ये स्टेटमेंट काय असतं, ट्रूथ व्हॅल्यू काय असते हे आपण पाहिलेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत लॉजिकल कनेक्टिव्स. लॉजिकल कनेक्टिव्ह तर त्यातील फर्स्ट आहे कंजक्शन. तर अगोदर आपण त्याची डेफिनेशन पाहू. इफ टू स्टेटमेंट्स आर कंबाइंड युजिंग द कनेक्टिव्ह अँड देन इट इज कॉल्ड ॲज कंजक्शन. म्हणजे कनेक्ट केलेलं असेल सेंटेन्स अँडने तर त्याला कंजक्शन असं म्हणतात. तर त्याचं ट्रूथ टेबल पाहू आपण. तर त्याचं ट्रूथ टेबल असं आहे. हे साईन आहे ते अँडचं आहे. हे साईन कशाचं आहे अँड, म्हणजे ह्या साईनच्या जागा काय म्हणायचं अँड. तर पी ट्रूथ टेबल असं आहे आणि पी अँड क्यू, टी अँड टी इज इक्वल टू टी, टी अँड एफ इज इक्वल टू एफ, एफ अँड टी इज इक्वल टू एफ, एफ अँड एफ इज इक्वल टू एफ. फक्त कंजक्शनमध्ये फक्त एवढंच लक्षात ठेवायचं एकच, टी अँड टी इज इक्वल टू टीच असतं. अदरवाईज राहिलेली सगळं फॉल्स असतात एफ. तर हा झाला याचा ट्रूथ टेबल. तर सेकंड आहे डिजक्शन. तर याची डेफिनेशन त्याची डेफिनेशन आहे इफ टू स्टेटमेंट्स आर कंबाइंड बाय युजिंग द लॉजिक कनेक्टिव्ह ऑर देन इट इज कॉल्ड ॲज डिसजक्शन. तर ह्या साईनला म्हणायचं आहे ऑर. तर टी ऑर टी ट्रू, टी ऑर एफ ट्रू, एफ ऑर टी ट्रू, एफ ऑर एफ एफ. यात फक्त एकच कंडिशन लक्षात ठेवायची आहे, एफ ऑर एफ इज इक्वल टू एफ अँड ऑदर ऑल टाईम इज ट्रू. याच्यात एवढीच कंडिशन लक्षात ठेवायची आहे. तर आपण लवकरच लेक्चर नंबर 3 घेऊन येतो. तर आज इथवरच टुडे स्टॉप हिअर. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ.